नमस्कार. टीच विथ शानवीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A to Z हे जे 26 लेटर्स आहेत त्या 26 लेटर्सचे 44 साऊंड कसे तयार होतात, ते कोणते आहेत आणि ते कोणत्या भागामध्ये विभाजित केलेले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की 26 लेटर्समध्ये 5 ओवेल साऊंड्स आहेत, 5 ओवेल्स आहेत आणि 21 हे कॉन्सोनंट्स आहेत. तर ओवेल कोणते आहेत? ए ई आय ओ यू हे ओवेल्स आहेत आणि उरलेले A to Z पर्यंत हे 5 सोडून जे काय आहेत ते 21 राहिलेले हे कॉन्सोनंट्समध्ये धरले जातात. तर या ओवेल्स साऊंडपासून 19 ओवेल्स साऊंड तयार होतात. ज्या 44 साऊंडची आपण माहिती पाहणार आहोत त्यामध्ये या 5 ओवेलपासून तयार होणारे 19 ओवेल साऊंड्स आहेत आणि 25 हे कॉन्सोनंट साऊंड आहेत. तर या 5 ओवेलपासून 19 ओवेल साऊंड तयार होतात आणि 21 कॉन्सोनंटपासून 25 कॉन्सोनंट साऊंड तयार होतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात की आता हे ओवेल साऊंडसुद्धा 4 पार्टमध्ये डिवाईड केलेले आहेत. तर ते 4 पार्ट कोणते? सगळ्यात पहिला आहे 6 शॉर्ट ओवेल साऊंड्स, त्यानंतर आहे 6 लॉंग ओवेल साऊंड्स, त्यानंतर आहे 5 आर कंट्रोल ओवेल साऊंड्स आणि 2 डिप्थॉंग साऊंड. हे आहेत ओवेल साऊंड्स. आणि त्यानंतर 25 कॉन्सोनंट साऊंड हे 2 भागांमध्ये विभाजित केलेले आहेत. ते म्हणजे 18 कॉन्सोनंट साऊंड किंवा 18 कॉन्सोनंट साऊंड अँड 7 डायग्राम साऊंड्स. तर हे साऊंड्स आता कसे आहेत ते आपण विथ एक्झाम्पल पाहूयात. तर आधी पाहूयात आपण 19 ओवेल साऊंड्स जे की 4 पार्टमध्ये डिवाइड केलेले आहेत. फर्स्ट आहे 6 शॉर्ट ओवेल साऊंड्स. तर त्यामध्ये आहे ए ई आय ओ यू अँड डबल ओ यू. तर यामध्ये आहे एचा साऊंड आहे ए एक्झाम्पल आहे ॲपल. ईचा साऊंड आहे ए एक्झाम्पल एग. आयचा साऊंड आहे ई इंक. ओचा साऊंड आहे ऑ ऑरेंज. यूचा साऊंड आहे अ मग. डबल ऊचा साऊंड आहे ऊ एक्झाम्पल बुक. यानंतर आहे 6 लॉंग ओवेल साऊंड. तर लॉंग ओवेल साऊंड आणि शॉर्ट ओवेल साऊंडमध्ये काय फरक आहे? तर शॉर्ट ओवेल साऊंड म्हणजे फोनेटिकली जे आपण मुलांना शिकवतो ते, आणि लॉंग ओवेल साऊंड म्हणजे जे अक्षर आहे तोच त्याचा साऊंड म्हणला जातो. जसं की तुम्हाला एक्झाम्पल पाहिल्यावर लक्षात येईल. एचा साऊंड टेबल. ईचा साऊंड ईच. एक्झाम्पल आहे सीट. जसं की इथं तुम्ही पाहू शकता ईचा साऊंड आहे आयचा साऊंड आहे ई. आयचा साऊंड काय वाचतो आपण? ई एक्झाम्पल इंक. आणि इथं आहे आयचा साऊंड आयज एक्झाम्पल आयस. ओ एक्झाम्पल गोट. यूज. डबल ओ दुसरा ऊ एक्झाम्पल मून. यानंतर आपण पाहणार आहोत 5 आर कंट्रोल ओवेल साऊंड्स. तर हे आर कंट्रोल ओवेल साऊंड्स यावर देखील आपण एक व्हिडिओ बनवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हे पाहूयात आपण. यामध्ये फर्स्ट आहे ए आर कार. ओ आर हॉर्न. यू आर टर्न. ए आय आर एअर फेअर. ई आर इयर फिअर. हे आहेत 5 आर कंट्रोल्ड ओवेल साऊंड्स. आणि नंतर नेक्स्ट आहे 2 डिप्थॉंग साऊंड. तर यामध्ये पहिला आहे ओ आय ऑय कॉइन. ओ यू आउच एक्झाम्पल आहे आउच. ओ यू एक्झाम्पल आहे आउच. हे आहेत 19 ओवेल साऊंड्स. यानंतर आपण पाहणार आहोत 25 कॉन्सोनंट साऊंड्स. तर हे 25 कॉन्सोनंट साऊंड सुद्धा 2 भागांमध्ये डिवाइड झालेले आहेत, जे की आपण पाहिलंच. त्यामध्ये आहेत 18 कॉन्सोनंट साऊंड्स आणि 7 डायग्राफ साऊंड. तर पहिल्यांदा आपण कॉन्सोनंट साऊंड पाहूयात. बीचा कॉन्सोनंट साऊंड आहे बॅट. डॉग. F for fish, G, G, egg,
H hat, J jack, K kite, L lion, M man, N nest, P pear, R rat, S sun, T tiger, V van, W water, Y yak, Z झेब्रा. हे आहेत 18 कॉन्सोनंट साऊंड. यानंतर आपण पाहणार आहोत 7 डायग्राफ साऊंड. तर यामध्ये पहिला आहे CH चेअर, SH शिप, TH थॉंग, TH दॅट. यामध्ये TH चे 2 साऊंड तयार होतात. एक होतो थ, दुसरा होतो द. यामध्ये थ थॉंग आणि TH दॅट. त्यानंतर WH वॉट, NG सिंग आणि ZH विजन. याचा साऊंड आहे विजन. या पद्धतीने आपण 26 लेटर्सचे 44 साऊंड, जे की 19 ओवेल साऊंड्स आहेत आणि 25 कॉन्सोनंट साऊंड्स आहेत, त्याची आपण या व्हिडिओमध्ये आज माहिती घेतली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर या व्हिडिओतून काही आवश्यक माहिती मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.